मालवणी कांद्या बघा, तुम्ही पण एक दिवस करून बघा आणि कशा झाल्या ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर आज काकी बनवून दाखवणार आहे मालवणी करंजी. हां, तर साहित्य काय काय लागणार काकी? म्हणजे हे आहे चण्याचं पीठ. यामध्ये आपण सारंग बनवण्यासाठी काय काय लागणार? तीळ, हां, सफेद तीळ, हां, चारोळी, वेलची, काजू, मनुका, सुकं खोबरं, हां, एवढं टाकून हे आपण मिक्सरला लावणार. हे मिक्सरला लावून सगळं मिक्स करून हां. त्याचं सारण बनवणार. हे सारण झालं. आणि हे पीठ आहे मैद्याचं. हां, त्याचं आम्ही पाती बनवणार आणि त्याच्यामध्ये सारण भरून त्याची करंजी तयार करणार. चालेल. काय मग झाली करंजी. आता सुरुवात करूया आपण. तर इथे आम्ही हा मैदा मळलेला आहे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा करतोय. रेडी पीठ आहे. हां, पण हे आता आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे. हे तूप टाकलं, मैदा, तूप आणि मीठ. ते नंतर मळून घ्यायचं. तर हे सुकं खोबरं वाटलं आणि आता मिक्सरला साखर आणि त्याच्या खाली वेलची आहे, ह्याची पावडर बनवून पण आपण यामध्ये मिक्स करणार आहोत सारणामध्ये. आता थोडी आपण वेलचीची पावडर याच्यात मिक्स करू. तीळ आणि बारीक रवा जरासा आपण मिक्स करू याच्यात. थोडी साखर ऍड करू करंजी गोड होण्यासाठी. आपण आता हे पातीमध्ये भरून मग करंजी करू. तर आता आपण पाती लाटून घेतोय आणि एक साईडला करंजी भरूया. तर ह्याला बॉर्डरने साईडला पाणी लावूया. आता ही करंजी तयार रेडी आहे. तर आपण सर्व बनवून घेऊया. मालवणी कांद्या बघा, तुम्ही पण एक दिवस करून बघा आणि कशा झाल्या ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.